हे वेलकम बॅक टू माय चॅनल फ्रेंड्स. कशात सर्वजण? आय होप तुम्ही सर्वजण चांगले असाल. तर हा जो व्हिडिओ आहे तो आमचा गणपतीला गावाला जातानाचा व्हिडिओ आहे. तर आम्ही आता चाललोय सिंधुदुर्गमध्ये कुडाळला, म्हणजेच आपल्या कोकणामध्ये. तर आम्ही निघालेलो 6:30 वाजता आणि ह्या वेळेचा गावाला जाण्याचा उत्साह खूप वेगळा होता, कारण आमच्यासोबत असणार आहे आमची मुलगी मुद्रा. तर ह्या वेळेचा जो प्रवास असणार आहे तो आमचा खूप वेगळा असणार आहे आणि आम्हाला एक नवीन एक्सपिरियन्स मिळणार आहे, कारण मुद्रा आमच्यासोबत असणार आहे आणि तिला आम्ही फर्स्ट टाइम गावाला घेऊन जातोय, त्यामुळे तो आनंद हा वेगळाच आहे. तर नक्की बघा आमचा हा तिघांचा प्रवास कसा असणार आहे आणि मुद्रा सुद्धा एवढा लांब प्रवास कसा करते. तर मुद्रा आत्ता झोपलेली आहे आणि आम्ही घरातून 6:30 वाजता बाहेर पडलेलो. तर आम्ही 4 वाजता उठलेलो तेव्हापासून मुद्रा आमच्यासोबत जागी होती आणि जसं तिला गाडीमध्ये ठेवलं तशी ती झोपली आणि तिला आम्ही सेफ्टीसाठी कार सीटवर ठेवलेलं. सकाळचं ट्रॅव्हल करत असल्यामुळे वातावरण खूप मस्त होतं, थंडगार होतं आणि पाऊससुद्धा भरलेला आणि थंडगार वातावरणामुळे मुद्रासुद्धा छान झोपलेली. तर पुढे जाऊन आम्हाला पाऊस मिळालाच, जास्त नाही पण थोडा थोडा पाऊस आम्हाला मिळाला. आणि तुम्ही साईडला बघू शकता, माहिती नव्हतं आम्हाला पण कशासाठी एवढं ट्रॅफिक झालेलं, पण खूप जाम ट्रॅफिक होतं. जे ट्रक, जे मोठ्या मोठ्या गाड्या होत्या त्या पूर्ण अशा लाईनमध्ये लागलेल्या होत्या. कदाचित काहीतरी इश्यू झाला असावा म्हणून इथे ट्रॅफिक जाम होतं. आणि एक चांगलं झालं ते म्हणजे आम्ही वीकडेला ट्रॅव्हल करत होतो, त्यामुळे आम्हाला खूप कमी प्रमाणामध्ये ट्रॅफिक मिळालं. तर बऱ्याच वेळानंतर जवळजवळ 3-4 तासानंतर मुद्रा उठली, पण थोडा वेळ ती शांत होती, कारण तिला काहीच कळत नव्हतं की आपण कुठे आहोत, कुठे बसलो आहे. पण ती कार सीटवर असल्यामुळे आणि सेफ्टीसाठी मी बेल्ट लावलेला, त्यामुळे तिला थोडंसं असं कंजेस्टेड वाटत होतं, म्हणजे जास्त हातपाय हलवता येत नव्हतं, खेळता येत नव्हतं. त्या वेळाने नॉर्मल झाली आणि छानपैकी खेळायला सुद्धा लागली. Keep it low key, keep it softly spoken, with no strings tying you to me. I'm happy in your company with no emotion, 'cause my love deserves to be free. I never wanna look at a house in the garden, I never wanna lock you down. I know you're not mine, it's just my turn, but we can still have fun for now. Told me you don't really do commitment, trust me, consider your message received. When you said you couldn't take us too seriously, I must admit I was relieved, 'cause I never wanna play happy families with you, but I like having you around. I'm fully aware this is a flash in the pan, but we can still have fun for now. आत्ता पोचलो आम्ही पुण्याला आणि ब्रेकफास्टसाठी आम्ही जोशी वडेवाले इथे थांबलेलो. मस्त पाऊस पडत होता आणि त्यामुळे आमची काही झोप पूर्ण होत नव्हती. पावसाचं वातावरण होतं म्हणून आम्ही गरमागरम वडापाव आणि चहा घेतलेला. मस्त पोट भरून ब्रेकफास्ट झाल्यावर आम्ही पुढे निघालो आणि मस्त मुद्रा त्यापासून खेळत होती आणि थोड्या वेळानंतर तिलासुद्धा त्या कार सीटची छान सवय झाली, त्यामुळे ती मस्त कार सीटवर बसून खेळत होती. आणि खरंच त्या कार सीटमुळे मी सुद्धा कम्फर्टेबल बसू शकत होती आणि ती सुद्धा मस्त एन्जॉय करत होती. तर आता दुपारची वेळ झाली आणि आम्हाला खूप भूक लागलेली, त्यामुळे आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी थांबलेलो. तर इथे मी घेतलेली पनीर चिली, त्यानंतर आम्ही इथे रोटी मागवलेली, बटर रोटी, त्यानंतर श्रेयसने घेतलेली चिकन चिली. आम्हा दोघांनासुद्धा खूप भूक लागलेली, पण मुद्राला कुठे ठेवायचा हा प्रश्न होता. तर आम्ही कार सीटवर तिला मस्तपैकी बसवलं आणि ती छान खेळत होती आणि आम्ही दोघांनी सुद्धा मस्त पोट भरून जेवण केलं.
आणि मुद्राचं सुद्धा मस्त पोट भरल्याबरोबर ती सुद्धा मस्त झोपून गेलेली त्यानंतर. आणि फर्स्ट टाइम असं झालं की मी ट्रॅव्हलिंगमध्ये झोपली नाही. तेव्हा आम्ही दोघंच असायचो किंवा फ्रेंड्ससोबत असायचो तेव्हा मला ट्रॅव्हलिंगमध्ये खूप झोप येते. पण फर्स्ट टाइम आता असं झालं की मुद्रासोबत आहे आणि मी अजिबात झोपली नव्हती. कारण पुढे श्रेयस ड्रायव्हिंग करत होता आणि मी मागे बसलेली मुद्रासोबत, त्यामुळे तिच्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं होतं. It's just my turn, but we can still have fun for now. आणि हा जो घाट आहे तो बघून तुम्हाला समजलं असेलच की आम्ही कुठे पोहोचलोय. तर आता आम्ही पोहोचलोय आंबोलीमध्ये. बघू शकताय पूर्ण धुकं होतं, अजिबात काही दिसत नव्हतं. सुंदर असं क्लायमेट होतं. म्हणजे असं वाटत होतं की हां, आपण आता आपल्या कोकणामध्ये पोहोचलेलो आहोत, आपल्या घरी पोहोचलेले आहोत. तर आम्ही संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान सेफली घरी पोहोचलो. आणि मुद्राचा फर्स्ट टाइम एवढा मोठा प्रवास होता, पण तिने अजिबात आम्हाला त्रास दिला नाही. खूप मस्त एन्जॉय केला आम्ही तिघांनी सुद्धा. चला तर आता भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओ सोबत.